काय तेजू 96 बादली घेऊन इला शेना काय होई सांगणार आहे का. जय गणपती गजानन महाराजा. हा एका लवकरात लवकर चांगलं पोरगं मिळाले महाराजा. ओय त्याची काही काढ नका बाबा तुझं अक्षर का पट्टा तसं हे एका कुचूक जाय ह्याव कधी घेऊ त्याच्यात पिवळी ह्या टाक जरा. तर नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश गाडी तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आज अनंत चतुर्थी आहे आणि आज गणपती विसर्जन म्हणजे आज पहिले गौरी गणपती गेले आणि आत्ता अनंत चतुर्थी. आता 11 दिवसाचे गणपती. यावर्षी 11 दिवसात काय काय जर 11 दिवसांनी पोचवतात आणि आम्ही अनंत चतुर्थी दिवशी पोचवतो. तर आता सगळी तयारी चालली आहे आणि आतमध्ये भटजी काका येईल. उत्तर पूजा सांगा आणि उत्तर पूजा चालू आतमध्ये आणि हे झोपेत ना उठले. तरी बघा ही सजावट वगैरे करून झाली. हृदयारविंदे भवं भवामी सहितं नमामि. हे सर्वथा विघ्नाची तुम्ही पूर्वी जर काही चूक झाली असेल तर ती मखलास कर आणि या सेवेचं शुभ असं फळ या सर्व कुटुंबियांच्या पाठीशी ठेव. या कुटुंबामध्ये आज जे शिक्षण घेत आहेत त्या विद्यार्थ्यांना उत्तम प्रकारचं ज्ञानार्जन प्राप्त होईल आणि त्यांच्या गुणवत्ता वाढेल अशा प्रकारचा कृपा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी ठेव. या कुटुंबात आज जे विविध नोकरीमध्ये आहेत त्यांची पदोन्नती होईल, त्यांचं नावलौकिक होईल अशा प्रकारचा कृपा आशीर्वाद ठेव. या कुटुंबामध्ये आज विविध व्यवसाय आहेत, त्या व्यवसायांमध्ये नवीन नवीन संधी प्राप्त होतील, त्यातनं वेगवेगळे रोजगार निर्माण होतील, त्यातनं देशसेवा होईल आणि त्यांच्याकडनं उत्तम प्रकारचं काम होऊन त्यांचंही नाव लौकिक होईल आणि त्यांच्या कामात भरभराट होईल अशा प्रकारचा शुभाशीर्वाद ठेव. दरवर्षी जसा येतोस तसं दरवर्षी ये आणि आनंद करून घे, केलेली सेवा मान्य करून घे आणि त्या सेवेचं शुभफळ या सर्व गाडी कुटुंबियांच्या पाठीशी ठेव. मंगलमूर्ती मोरया. तर मित्रांनो, आरती वगैरे झाली आणि आत्ता गणपतीच्या पाया पडान मग गणपती बाहेर आणणार. तर आपले मागचं व्हिडिओ बघितला असाल तर माहिती असतात सगळं. तर आधी इथे गणपती येतात आणि इथे वरचे जे गणपती आहेत वरच्या घरांचे ते पहिले इथे उतरले जातात आणि त्याच्यानंतर मग खाली नेतात पुलावर आणि मग तिथून विसर्जन असा. हे आमचे काका प्रकाश काका. नमस्कार. पहिल्यांदाच अनंत चतुर्थी ह्या 2023च्या अनंत चतुर्थीला पहिल्यांदाच मी आलेलो आहे आणि ह्या अनंत विसर्जनाचा उत्सव मला बघायचा आहे. तुम्ही पण या उत्सवाचा व्हिडिओ बघून कसे वाटते त्याची कमेंट द्या. नमस्कार. हे भांडूवाले आहेत काका. गणपती घेतात पण अनंत चतुर्थीक थांबत नाही, ते गौरी गणपती करून जातात. तर यावर्षी बऱ्याच वर्षांनी त्यांना गणपती विसर्जन मिळतात. तर बघूया मजा गणपती विसर्जनाची आणि सगळ्यांची पाया पडायची तयारी धांदल झाली. काय तेजू 96 बादली घेऊन इला शेना काय होई सांगणार आहे का. अरे बादली घेऊन असाच राहू. अरे अरे तेच घे. अनंत चतुर्थी दिवशी तेच घे बादली घेऊन शेना केला. गो ये नाही आता दिसलंच ना मग येतलंच. आता पुढे ये नाही तर मग कसं करतलं. हा तसा पोरगे शाना. अरे ये काही ना ती बाबा. काय म्हणतेस मग काय आज तुला गणपती. हा याची बाईट घेते बाहेरच घेते. काय गो मग आज तुका गणपती जातात कसं वाटतं. आनंद होता की कसा काय. मग सुचत नाही. अरे या पुष्पाच्या पेक्षा याचा काम कठीण आहे बाबा. गो सांग जरा.
काय वाटतं तुका शे हा पाया पड जय गणपती गजानन महाराजा. हा एका लवकरात लवकर चांगलं पोरकं मिळाले ते महाराज. 12वी पास हा गणपती देते ना 12वी पास होते हा पुन्हा हा जय गणपती गजानन महाराजा. यंदा 12वी का तेव्हा एका लवकरात लवकर चांगल्या टक्क्याने पास होऊन देत. कसा 100% पास होऊन देत असं याचा रिझल्ट लागाले देवा महाराजा. वय महाराजा म्हटलंच ना येवा हो टावेल बेल गणपती घेऊसाठी तयारच हा. गणपती घेऊ तयारच हा. इलच काय येऊन गेलो वाटतं. पण तो काय खुर्चे काय रिपेरिंग करता की का हो खिळतो खुर्चे किळो मारले कोणी तो गौरवान असतो लो ही कामं गौरवची हा खुर्चे किळो मारले. हो बघ गणपतीतलो खेळ हो बघ गणपतीच्या टायमाक तू गौरव होतो बरोबर आज गावलो तो विसर्जनाच्या टायमात. अरे हे का बाकड्यावर बसू बरोबर सोंड लावली की आपलं काम भेटला. मग सोंड गणपती लिपत राहायची गरज ना. सोंड एक लावली हो म्हणता मीच बसतोय गणपती म्हणून मी असं काय हो तर सोंड लावू का तुम्ही येताच म्हणत हा आज करूया ना उचलणार को चौकदार नाही रे काय रे अरे एका उठवल्या रे बघा चला बाप्पा बघू बाप्पा दे बाप्पा चालले मला पोरीलो मध्ये बाप्पा चालले हे बाप्पा चालले हे बाप्पा चालले दाखव नको डायरेक्ट झोपेत ना एका उठवल्या बाप्पा बघ हे बाप्पा चालले बाप्पा चालले तू काय दाखवता बाप्पा छोटे पण तुम्ही ना गाई गला वातावरण बघा मस्त पावसाचं वातावरण आहे. पाऊस सकाळपासून लागतं हो बघा. काय रे गौरव माळी लावतं लांब लावा अक्कीत लावतं होय लागली फुस फुस फुसकी यायची माळ फुसकी अरे इझिली अय नाम लावूया तुका थांब ना थांब अकडे बघ अकडे बघ हा थांब ए हा ना अरे हे लावते ना सरळ भारीपैकी बोलूया तुका काय हे सुको गुलाला एका काय होत नाही. थांब या ना अरे ए थांब ना एकदम भारीपैकी बोलूया. थांब ना आरतीवाले काय गेले थांब अकडे बघ अकडे नाम बघूया अकडे बघ बघूया थांब बघा गौरव गणपती बाप्पा मोरया लाव लवकर कुठे आणलं फटाके अर्धी वाजलीच नाही घट्ट द्या
तुझ्या अंगड्यात टाकू दे फुटलो फुटलो करताय लागलो हे लागलो हे काय रे अरे अगरबत्तीची झाली या बघा गुलाल कार्तिकी गुलाल बिलाल लावून तयार वैबॅग लावा यार वैबॅग ये अय्यल लवकर अय्ये गुलाल अय्ये अय्ये म्हणून चांगलं उडू रे असंच उडवतोय ए उडव उडू हे बघा तयारी चालली आहे काय गे मग थांब उठा उठ गो बाजू करो बाजू करा विचारी मग आज गणपतीचे बाप्पा चालले निरोप घेतात आज कसा वाटता तुका आज चांगला वाटता गणपती आज चांगलं म्हणजे मासे उद्या खाऊ मिळतं म्हणून आज चांगला वाटता काय बोलती म्हणाली आजारी पहिले आज गणपती बाप्पा गेले की उद्या मासे आणि मटण आणते खाते मग कसं वाटतं भारी काय गणपती घातलं की नाही गणपती घातला होतो सगळा काय काय घातलं 11 दिवस 11 गो थांब गो 11 दिवसात काय काय घातलं लाडू करंजो मोदक नेवऱ्यो वडे श्रीखंडपुरी भारीच घावणे जोरच केलं हो सगळा घातलेला मग गुलाबजाम गुलाब एवढं सगळं केलं तू किती लेख लेख करलेली असतात ऐकतात ह्यांचं 21 दिवस आहे कार्तिकींचं म्हणजे एवढ्या त्यांना मासे बिशे खाऊक नाहीत ही आपल्या आज संध्याकाळपासून उद्यापासून सुरुवात करते होय ना गे भारीच गावली तर मित्रांनो आता सगळ्यांची गणपती बाहेर पडतील 5:30 वाजत इलेत आणि गौरवच्या आमच्या फटाके लावता आकडे वाटे बुळबुळीत झाले होते बघा गट्टो मोठो लावूनच होत ना त्याचो तुमका तर घुमावतलं चला बाहेर तुमच्या आवाज आहे चल हे बघा नंदन पण अरे गुलाल बिलाल हाय देवी नंदन आहे गौऱ्या आहे दी भारी रंग होता बाबा ये तुमचा बाप्पा निघाला बबल्या नको नको एकच नाम काढ एकच काढ नाही नाही असा नाही ही चिटिंग हा बबले बबले ही चिटिंग हा तो फटाकडेच घेऊन फिरता नाही नाही गावरीची गजर ह्या चुक हे चुक नाही नाही नाम काढ फक्त नाम आमच्यात नाही गाडी कॅमेरो कॅमेरो ह्या काय वांडर करून ठेवल्यांचं बघा शे सगळी जबाबदारी आमच्यावर मग हे तगडे काय आता कोळेकरांकडे हा बरोबर हे सरळ नाम तर मित्रांनो आता आरती वगैरे झालीत आणि आता मी बाहेर घेणार गणपती आणि खळ्यात सगळे गणपती येणार आणि त्याच्यानंतर मग खाली नेणार मामाक लावत नाही
तोंडाक लावूचो नाही आहो. तोंडाक लावूचोच नाही आहो. आता काय तू काढ बॉडी काढून लावूया एका जाऊ दे घरा नाही त्यांनी नाम लावते फक्त. अरे नाम लावते फक्त नाही ठेव लावलं टी शर्ट का पण ते ऐकतात काय बघा घरात काही तो नाही लाईता काय करू नको नाम काढलं नाही. मी बद्दलचे काढतो भारीपैकी काढू रंगवली हा मग पुढच्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पा. पुढे जरा मंगलमूर्ती. पुढे धर पुढे धर जाऊ जाणते. धर माझा उकडतो हात खाली धरलं गणपती बाप्पा मोरया. किती भासूचं तुका थांबली काय लावतो हा लाव अय्या. समाधानी झाली तुझी जरा ऐ. अय्या. धर ना रे तकडे घेर कोणी ये का लावूया गणपती बाप्पा मंगल मूर्ती